लहान मुलांमधील सततचा सर्दी, खोकला, ताप त्याची कारणे आणि उपाय. लहान मुलांच्या बाबतीत बोलायचं झालं तर त्यांची प्रकृती कफाची, वय कफाचं आणि जर खाणं-पिणंही कफाचं असेल, जसं की मैदा, मैद्याचे पदार्थ, बिस्किट, ब्रेड, पिझ्झा, बर्गर किंवा फर्मेंटेड फूड जे काय आहेत ते दूध, दुधाचे पदार्थ, फळांचा अतिरिक्त वापर, या सगळ्या गोष्टींमुळे कफ हा शरीरात वाढून अजीर्ण होऊन सर्दी, खोकला, ताप हा या मुलांमध्ये दिसत असतो. दुसरं ॲडेनॉइड्स जर मुलांमध्ये असतील, तर नक्कीच सर्दी, खोकला, ताप हा त्या मुलांमध्ये होतो. श्वास घेण्यास त्रास होणं, घोरणं हे त्या मुलांमध्ये दिसत असतं. यामधील बेस्ट उपाय असा आहे, की त्यांचं डाएट चेंज करणं, भूक लागेल तेव्हाच जेवण देणं, जेणेकरून त्यातनं अजीर्ण होणार नाही. अजीर्ण न झाल्या कारणाने, पचन व्यवस्थित झाल्या कारणाने सर्दी, खोकला, ताप हा मुलांना होणार नाही. औषधांच्या बाबतीत जर बोलायचं झालं, तर सीतोफलादी चूर्ण, तालिसादी चूर्ण, त्रिभुवन कीर्ती, महासुदर्शन काढा यासारख्या औषधं वैद्याच्या सल्ल्यानं घेणं हे गरजेचं असतं. इम्युनिटी वाढावी म्हणून मुलांना सुवर्णप्राशनसारखा जे काय आहे डेली बेसिसवर देणं, धुरी देणं, पोट, पाठ, कंबर शेकणं, पाठीचा कणा शेकणं ह्यासारखे उपाय केले तर नक्कीच सर्दी, खोकला, ताप हा मुलांना होणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा.